नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंबट गोड अशी आवळा कँडी. तर त्यासाठी आपल्याला इथे मी हे पाव किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला पाणी न घालता हे कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे, फक्त आवळ्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. तर आता हे बघा 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने आपण त्याच्या फोडी करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने अगदी इझी अशा या फोडी निघतात. आपले आवळे चांगले शिजलेले आहेत. तर आता आपण त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी हे फोडी या 1 वाटी झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला गूळसुद्धा 1 वाटी घालायचा आहे. थोडंसं जास्तही तुम्ही घालू शकता. थोडं आपण त्याचे 2 पार्ट केले. यामध्ये आपण हा चिरलेला गूळ घालूया आणि आता पुन्हा फोडी घालून त्यावर पुन्हा आपण हा गूळ घालून घेऊया. आणि आता आपण हे थोडं एकत्र करून आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर साधारण 2 ते 3 दिवस आपण हे झाकून ठेवणार आहोत. फक्त दिवसातून एकदा तरी ते आपण हलवायचं आहे. तर हे बघा हे मी 3 दिवस ठेवलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी गूळ त्या फोडींमध्ये मुरलेला आहे. तेव्हा आता आपण या फोडी चाळणीवर निथळत ठेवूया थोडा आणि हे जे आपण पाणी आहे हे बाजूला ठेवूया. तर या फोडी आपल्याला एका ताटात किंवा एका कपड्यावर पसरून घेऊ शकतात तुम्ही आणि या फॅनखाली आपल्याला 2 दिवस सुकवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 दिवस हे सुकल्या की मग आपण या डब्यात भरून ठेवू शकतो. आणि हे जे पाणी होतं ते आपण आवळा ज्यूस म्हणून त्यामध्ये तुम्ही सेंधव मीठ वगैरे घालून पिऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.